नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येत असलेल्या कांद्री ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या बोंद्री व हिवरा बेड येथे पहाटे 4 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने घरावरील छत उडवली, तर झाड कोसळल्याने झाडाखाली ठेवलेल्या स्कॉर्पिओ वाहनाचा चकनाचूर झाल्याची माहिती 30 एप्रिलला घडली. बोंद्री येथील रहिवासी एकनाथ जागोजी भोयर यांचे डेकोरेशनचे व्यवसाय असून त्यांनी आपल्या राहत्या घरी डेकोरेशनचे साहित्य ठेवले असताना अचानक पहाटे 4 च्या सुमारास वादळी वाऱ्याने दखल दिली व त्यांच्या घरावरील छत वादळाने उडवली. यात त्यांच्या घरी ठेवलेल्या सर्व डेकोरेशनचे साहित्य पाण्यात ओले झाले. यात त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. तर दुसरीकडे हिवरा बेडे येथील रहिवासी नितेश देवीदास मेश्राम यांच्या स्कॉर्पिओ 4-चाकी वाहनावर अंगणात असलेल्या 100 वर्षापासून थाटात उभा असलेला विशाल असा चिंचेचं झाड अचानक आलेल्या वादळाने जमिनीतून उकळून झाडाखाली लावलेल्या स्कॉर्पिओ वाहनावर पडलं आणि स्कॉर्पिओ पूर्णपणे चकणाचूर झाली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गावामध्ये पहाटेला 3-4 वाजता वारा वादळ आला. त्या वादळामुळे गारपीट झाली. एवढं मोठं झाड पडलं आणि गाडीचं जे नुकसान झालं, नितेश मेश्राम यांची पूर्ण कार चकणाचूर झालेली आहे. तर गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की आर्थिक मदत म्हणून त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे अशी गावकऱ्यांची इच्छा आहे. शासनाकडून काहीतरी मदत त्यांना व्हायला हवी. महाराष्ट्र TV 24 न्यूज करिता अजय मेहरकुडीची रिपोर्ट, रामटेक.